नमस्कार, मी सायली. पुष्पाईच्या किचन मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण झटपट भेजा फ्राय बनवतोय. हा भेजा मी आणलेला आहे, धुवून स्वच्छ केलेला आहे. आणि ह्या ज्या भेजाच्या अशा लाल कलरच्या ज्या हे असतात, रेषा असतात, त्या काढून टाकायच्या. नाहीतर मग भेजा वाफून पण निघतात त्या. आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचा. यासाठी आपल्याला साहित्य जास्त काही लागणार नाहीये. यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त लसूण, मिरची, कोथिंबीर, हळद आणि मीठ. तर पटकन सुरुवात करूया. मी 2 भेजा घेतलेले आहेत, म्हणून थोडं तेल जास्त घालते. त्यानंतर आपण घालायचं याच्यात भरपूर लसूण आणि मिरची, थोडीशी कोथिंबीर. लसूण थोडा आपला लालसर झाला की मग आपण त्यात भेजा घालायचा. भेजा पण आपण 2 पद्धतीने बनवतो. एक फक्त लसूण मिरची मध्ये आणि एक ग्रेव्ही मध्ये. ग्रेव्हीची पण तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा, आपण तो पण बनवूया. लसूण जास्त शिजवायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा. त्यात आता मी हा घातला. थोडंसं परतून घ्या. गॅस थोडा मीडियम करूया आणि घालूया थोडीशी हळद. आणि यात मीठ एकदम कमी घालायचं, जसं आपण अंड्यासाठी घालतो तसं. मीठ एकदम कमी. आणि फक्त थोडासा 1-2 चमचे पाणी. दोन मिनिटं मीडियम गॅसवर वाफवूया. 2 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं असं प्रेस करायचा, म्हणजे तो आतमध्ये कच्चा राहत नाही. यात आपण आता फक्त कोथिंबीर घालायची, बाकी काही नाही. भेजा आपला शिजायला फक्त 5 मिनिटं लागतात. आता आपण यात घालूया कोथिंबीर आणि 1 मिनिट चांगली वाफ देऊन गॅस बंद करूया. आपला भेजा फ्राय तयार.